हाय नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त राहा तुम्ही पण. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेत तर तुम्हाला तर माहीतच असतं की लग्न सराई म्हणजे लग्न होणार आहे की नाही. तर लग्न सराई सुरू झाल्यावर पाहुण्यांना वरमाई वगैरे भेटणार आहेत आहे की नाही. तुम्हाला पण भेटली असेल तुमच्या पाहुण्यांमध्ये जर लग्न असेल तर. पण आमच्या पाहुण्यांमध्ये तर लग्न होतंच आणि आमच्या भाऊकीमध्ये पण लग्न होतं. तर त्या लग्नाची पत्रिका आम्हाला आलेली आहे, ते पण माझ्या आजीच्या नावानं. तर सर्वात आधी जी पत्रिका आपल्याला आलेली आहे, मूळ पत्रिका आजीच्या पाहुण्याची, तर त्यांना लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वात आधी, आहे की नाही. त्यांची मूळ पत्रिका आलेली आहे आपल्याला आणि त्या मूळ पत्रिकेमध्ये आपल्याला साडी ही वरमाई म्हणून भेटलेली आहे. तर ती साडी कशी आहे तर बघू आपण. तर वरमाई कशी आली मित्रांनो? छान, एकदम भारी. मला खूप आवडली ही साडी. तर साडी आहे ही. आजीला लुगडं द्यायला पाहिजे होतं पण लुगडं नाही, त्यांनी साडी दिली असतील सगळ्यांना. तर अशी साडी आहे मस्त आणि हलकी. म्हणजे आईला अशीच हलक्या हलक्या साड्या आवडतात, जास्त लेसच्या साड्या आवडत नाही. पण डिझाईन पण किती मस्त वाटायली आणि कलर पण छान आहे. वरमाई छान भेटली आपल्याला, हे नाही. वरमाई आली म्हणले की सगळे खुश राहतात. पण खुश राहण्यामाग म्हणजे त्यांचं देण्यामागचं एकच हेतू असतं की त्यांनी लग्नाला यायला पाहिजे, हे की नाही. लग्नाला होत करून यावं म्हणूनच हे मूळ पत्रिका एकदम जवळच्या पाहुण्यांना देतात. तर ही मूळ पत्रिका आलेली आहे आणि काल लग्न होतं तर आम्ही गेलेली नाही, फक्त भाऊ गेलाय. मला आवडली, हे की नाही. तुम्हाला आवडली की नाही? खूप छान आहे कलर याचा, मला पण सूट व्हायली, हे की नाही मित्रांनो. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा साडी. कोणत्या अशा वरमाया असतात की ते खूपच हलक्या असतात, पण हे आपण घालू शकतो. आपल्याला लेवा येईल अशा पद्धतीचीच आहे साडी. एरवी म्हणजे एरी घालता येते आपल्याला घरी. तर आईला छान सूट होईल साडी ही. मला खूप आवडली. तर मला ह्या साडीची आता कट शिवायची, तर कट काढून हे जे कट आहेत ना, अशी दोऱ्या निघून चालले होता. तर हे दोऱ्या अगोदर कट करून याला शिलाई मारायची मला, कारण तिला घालायला येईल. अरे बापरे, पैसे लईच पडले. आपल्या आईला साडी पुरणार नाही, आपल्याला एक पीस काढायची नाही, डायरेक्ट त्याला कटेने शिलाई मारून ठेवायची. ब्लाऊज काढायची नाही. ब्लाऊज काढला ना आईला साडी पुरत नाही, लांबी कमी असते साडीची पुणे त्याच्यामुळे ती काढायची नाही आपल्याला, डायरेक्ट शिलाई मारायची. तर कसं वाटलं बरं साडी? तुम्हाला आवडली की नाही? वरमाईची साडी मस्त आहे, एकदम छान. कलर पण खूप छान वाटायला. तर मी हे कट काढून शिवून घेते. ही कातर आहे मित्रांनो, माझी कातर. दोऱ्या जास्त निघाले की मग शिवायला पण व्यवस्थित आहे ना, त्याच्यामुळं अगोदर जे दोऱ्या आहेत ते कट करून घ्यायचं. तर हे बघा मित्रांनो, मी साडीचे कट हे शिवलेले आहेत आणि लगेच आईला म्हणलं घालून दाखव साडी. तर टाकली. पण खूप मोठी साडी आहे, लांबीला पण. मिरवण्या पण छान पडल्या तिथं आणि छान पण दिसायला कलर, आहे की नाही. आईला सूट करायला मस्त, खूप छान आहे साडी. आवडली वरमाई. आमच्या आईला वरमाया जास्त आवडतात, जास्त दुकानामधल्या भारी भारी साड्या आवडत नाहीत. वरमाया जास्त आवडतात म्हणून मी लगेच आईला वरमाईची साडी शिवून दिली, कारण आवडते तिला लेवायला. हलकी आहे एकदम, तिचे अंग जड असल्यामुळे तिला हलकी साडी पण आवडते, म्हणून मी लगेच शिवून दिली. छान वाटायली, आहे की नाही? आवडली की नाही तुम्हाला माझ्या आईच्या साडी, म्हणजे आईच्या अंगावरची साडी? तर आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बिलकुल विसरायचं नाही आहे. आणि आपला गावाकडचा व्लॉग आहे हा, तर सपोर्ट करा.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या. उन्हामध्ये फिरू नका.